मी डॉक्टर अहमद कातील, कातली हॉस्पिटलमध्ये कन्सल्टंट गायनेकोलॉजिस्ट अँड सोनोलॉजिस्ट आहे. इथे सगळे प्रकारचे सोलापूर शहरामध्ये दिनांक 23, 24, 25 डिसेंबर रोजी मॅचकॉन्स या मशिनरी व प्रॉपर्टीच्या एक्झिबिशनचं आयोजन करण्यात आलंय. त्याचं उद्घाटन दिनांक 23 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता जुनी मिल कंपाऊंड येथे या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री SN रेड्डी BAI ऑल इंडिया प्रेसिडेंट यांच्या हस्ते व सुनील गुंडदा व्हाईस प्रेसिडेंट सचिन देशमुख स्टेट चेअरमन यांच्या उपस्थितीत व सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे माजी आमदार सुभाष देशमुख, माजी आमदार विजयकुमार देशमुख, माजी आमदार प्रणितीताई शिंदे, सचिन कल्याण शेट्टी, समाधान अवताडे यांच्या उपस्थितीत होणार आहे. सदर कार्यक्रमाचे बक्षीस वितरण समारंभ व खरेदी करणाऱ्या वाहनांची चावी प्रदान कार्यक्रम दिनांक 25 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता खासदार जयसिद्धेश्वर महास्वामीजी महाराज यांच्या हस्ते होणार आहे. अशा एक्झिबिशन यापूर्वी सुद्धा सोलापूर शहर जिल्ह्यातून BAI संस्थेनं आयोजित केलं. त्यामधून बऱ्याच जणांना घरं मिळाली, बऱ्याच मशिनरींची विक्री झाली. शहराचा सर्वांगीण विकासामध्ये खारीचा वाटा उचलणारी संस्था म्हणजे बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया असं म्हणता येईल. सर्व सोलापूर शहर जिल्ह्यातील रहिवासी बांधकाम व्यावसायिकांनी प्रदर्शन भेट द्यावी असं आवाहन युवराज चुंबळकर यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे. 200 पेक्षा जास्त शाखा आणि 1 लाखापेक्षा जास्त बिल्डर सभासद आहेत. अशा संस्थेचं सोलापूर सेंटर हे नेहमीच मोठमोठे प्रदर्शन भरवणे, ब्लड डोनेशन कॅम्प घेणे, बिल्डर्सना लीगल ऍडवायझर प्रोव्हाइड करणे, बिल्डर्स करिता नवीन नवीन सेशन्स या ठिकाणी घेणे, नवीन टेक्नॉलॉजी अपडेट करणे अशी अनंत कामं करतात. असाच एक उपक्रम आम्ही यावर्षी घेत आहोत, ज्याला आपण म्हणतो आम्ही मॅचकॉन एक्झिबिशन, ज्यामध्ये मशिनरीचे स्टॉल्स, बिल्डर्सचे स्टॉल्स आणि सगळ्यांना एकत्र एका ठिकाणी आणण्याचा हा एक चांगला प्लॅटफॉर्म म्हणून आपण इथे गेली 5 वर्ष झालं काम करतो. फक्त आपला लॉकडाऊनच्या काळामध्ये थोडंसं काम खंडित झालं. येणाऱ्या 23, 24, 25 तारखेला सोलापूर शहरामध्ये जुनी मिल कंपाऊंडमध्ये हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, या अशा प्रदर्शनामधून आपणास आम्ही सांगू इच्छितो की मागच्या वेळेस ज्यावेळेस प्रदर्शन झालं त्यावेळेस जागेवरती जेवढ्या मशिनरी आणल्या, मग पोकलॅन असतील, JCB असतील, पेवर असतील, रोलर असतील, या सगळ्या मशिनरीची विक्री झाली. त्याचबरोबर बिल्डर्सना आणि लेआउट बनवणारे डेव्हलपर्सना खूप चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला. छोट्या लोकांचं ब्रँडिंग झालं आणि जे ऑलरेडी ब्रँड होते त्यांना सेल मिळाला. अशी ही एक संस्था आहे जी नावाजलेली संस्था आहे. आज त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होणार आहे. हा कार्यक्रम 23 तारखेला सोलापूर शहरामध्ये होईल. बाकी या कार्यक्रमाचे गेस्ट कोण उद्घाटन करणार? ताज्या बातम्या पाहण्यासाठी प्राईम महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.